एक मे महाराष्ट्र दिन या दिवशी महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम संपन्न होतात अशाच प्रकारे पुणे शहरातील अनेक कार्यक्रमांच्या रेलचेलीसोबतच भारतीय विद्यापीठ इंग्लिश मिडियम स्कूल येथे नेक्स्ट जनरेशनचे मालक इकबाल शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माधा वरदा कृष्ण कोयना अनुन च जिते विकाङ्क्षापुरति जिथे गगनखेङ्गने अटके वरिजेथिलतुङ्गि झडपिने एत अडेताय काय न पौरुषाशी अटक गमे पौरुषाशी अटक गमे जेत दुसहा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक कोशी सुशील पेडणेकर इतर गुरुजन वर्ग उपस्थित होते